अलंकार श्रावणी संदीप गुंड यांनी. अलंकार श्रावणी लिहितात, मी जंगलात गेलो होतो. तिथे झाडं मरत होती. मी एका झाडाला वाचवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला ऑक्सिजन देणाऱ्यालाच आता ऑक्सिजनची खरी गरज आहे रे. एवढं बोलून त्या झाडाने माझ्या मांडीवर प्राण सोडला. वा वा. अलंकार श्रावणी. श्रावण महिन्यामध्ये हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे म्हणायला किती मस्त वाटतं. बालकवी उभे तर राहतात समोर आणि वृक्षवल्ली अमा सोय रे असं म्हणणारे संत तुकारामही त्यांच्या हातात घालून येताना दिसतात. आणि पर्यावरण आपण वाचवलं पाहिजे. तुम्ही किती सुंदर पद्धतीने सांगितलं. या अल्पवयामध्ये तुमची प्रगल्भता वाखाणण्याजोगी मानाचा मुजरा.